हॅलो फ्रेंड्स, द कंप्लीट कोर्स ऑफ HTML5 मध्ये आपलं खूप खूप स्वागत. तर मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवर फर्स्ट टाइमच आला असाल किंवा तुम्ही हा व्हिडिओ फर्स्ट टाइमच बघताय तर प्लीज मित्रांनो आपल्या चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल ऑप्शनला चूज करा, म्हणजे जे काही नवीन ट्युटोरियल्स येत असतील त्यांचे अपडेट्स, त्यांचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत की व्हिडिओज इन HTML. म्हणजे मित्रांनो, तुम्ही समजा तुम्हाला तुमच्या वेबपेजमध्ये एखादा व्हिडिओ ॲड करायचा आहे किंवा एखादा व्हिडिओ डिस्प्ले करायचा आहे, तो कसा करायचा हे आपण बघणार आहोत. त्याचबरोबर आपण एक डेमो पण घेणार आहोत की जे काही व्हिडिओ टॅग्स आहेत ते आपण कसे कोड करायचे, कसे लिहायचे आणि कसा व्हिडिओ डिस्प्ले करायचा. ओके, तर मित्रांनो, आपली जी काही ही HTML5 ची ट्युटोरियल सिरीज आहे त्यामध्ये तुम्ही डायरेक्टली हा व्हिडिओ बघत असाल, पहिला व्हिडिओ न बघता, तर प्लीज मित्रांनो तुम्ही पहिल्यांदा आपला पहिला व्हिडिओ बघा आणि तिथून आपली पूर्ण सिरीज चालू करा. इथे आय बटनमध्ये मी तुम्हाला एक लिंक भेटेल, त्या लिंकवर क्लिक करताच तुम्हाला आपल्या ह्या सिरीजचा पहिला व्हिडिओ भेटेल आणि पहिल्यापासून ही सिरीज चालू करा, म्हणजे पूर्ण HTML तुम्हाला समजून घेण्यामध्ये इझी होईल. ओके, तर मित्रांनो, पहिला जो आपला काय पॉईंट आहे तो असा आहे की व्हिडिओ टॅग इज यूज टू डिस्प्ले अ व्हिडिओ इन HTML वेब पेज. ओके, तर मित्रांनो, HTML वेब पेजमध्ये व्हिडिओ आपल्याला ॲड करण्यासाठी व्हिडिओ या टॅगचा यूज करावा लागेल. तर मित्रांनो, हे आहे सिंटॅक्स त्याचा, हे आहे ओपनिंग टॅग आणि हे आहे क्लोजिंग टॅग. ओके, तर कंट्रोल्स का मित्रांनो हे आपण खाली बघूयातच पुढच्या पॉईंटमध्ये. आणि हा जो आहे मित्रांनो तो सोर्स आहे. ओके, तर सोर्समध्ये आपल्याला जे काय आपली व्हिडिओ फाईल आहे त्याचा आपल्याला इथं पाथ द्यायचा आहे. जिथे काय आपली फाईल ठेवली आहे त्या व्हिडिओचा आपल्याला इथं पाथ कॉपी पेस्ट करायचा आहे आणि टाईप लिहायचा आहे मित्रांनो व्हिडिओ MP4, म्हणजे जे काय आपला व्हिडिओ आहे तो आपल्या वेब पेजवर डिस्प्ले होईल आणि चालू होईल व्हिडिओ. ओके, तर नेक्स्ट पॉईंट आहे तो म्हणजे की कंट्रोल्स अट्रिब्यूट ऑटोमॅटिकली हँडल द स्टॉप, पॉज, व्हॉल्यूम कंट्रोल्स. तर मित्रांनो, जसे की हा जो काही कंट्रोल आहे हा काय करतो मित्रांनो, हा जो कंट्रोल आहे तो आपला व्हिडिओ चालू करण्यामध्ये, पॉज करण्यासाठी, स्टॉप करण्यासाठी आणि त्याचे जे काही व्हॉल्यूमचा जो काही कंट्रोल आहे तो ऑटोमॅटिकली हँडल करतो. ओके, तर मित्रांनो चला बघूयात की हा काय जो व्हिडिओ टॅग आहे त्याचा यूज करून आपल्या वेब पेजमध्ये आपण व्हिडिओ कसा ॲड करायचा. ओके, तर मित्रांनो VS कोड ओपन करा आणि त्यामध्ये व्हिडिओ हा टॅग आपल्याला यूज करायचा आहे. बरोबर, तर सांगितल्याप्रमाणे मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये आपल्याला कंट्रोल्स हा आपल्याला ॲड करून ठेवायचा आहे. आणि व्हिडिओ डिस्प्ले करण्यासाठी जो काय आपल्याला सोर्स पाहिजे तो सोर्स टॅग पण आपण ॲड केलेला आहे. ओके, आता सोर्स टॅगमध्ये आपल्याला SRC लिहायचं आहे, जे की आपल्याला जो काय आपला व्हिडिओचा पाथ आहे तो आपल्याला द्यायचा आहे. तर आपला जो काय व्हिडिओचा पाथ आहे तो बघूयात कुठं आहे आपला व्हिडिओ. तर मित्रांनो, HTMLची जी काय माझी फाईल आहे त्याच्या शेजारीच त्या सेमच फोल्डरमध्ये माझा हा टॉम नावाचा व्हिडिओ आहे. तर मी काय करेन मित्रांनो की tom.mp4 हे लिहीन. ओके, आणि त्यानंतर त्यांनी सांगितलं आहे HTMLने की आपल्याला टाईप सांगायचं आहे की कोणत्या टाईपचा व्हिडिओ आहे. तर आपण तिथं लिहूयात व्हिडिओ MP4. ओके, सेव्ह केलं मित्रांनो. काय काय केलं आपण की व्हिडिओ टॅग घेतला, त्यामध्ये कंट्रोल्स लिहिलं. कंट्रोल का लिहिलं मित्रांनो की व्हिडिओ चालू करण्यासाठी, पॉज करण्यासाठी जे काही कंट्रोल्स आहेत तो ऑटोमॅटिकली हँडल करेल. आणि सोर्स या टॅगमध्ये आपण सोर्स म्हणजे जे काही पाथ आहे आपल्या व्हिडिओचा तो दिलेला आहे आणि आपण टाईप मेन्शन केलेला आहे. ओके, आता मी फाईल सेव्ह करतो मित्रांनो आणि आपण आता रिफ्रेश करून बघूयात. तर हा बघा मित्रांनो, टॉम अँड जेरीचा जो काही व्हिडिओ आहे तो आपल्या इथं आलेला आहे. आणि हे काही जे कंट्रोल्स आहेत मित्रांनो तो ऑटोमॅटिकली त्या कंट्रोलमध्ये हँडल होत आहेत मित्रांनो. तर मी व्हिडिओ चालू करून बघतो. तर बघा मित्रांनो, टॉम अँड जेरीचा जो काही व्हिडिओ आहे तो आपल्या वेब पेजमध्ये इथं डिस्प्ले होत आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपण यांना जो काय कंट्रोल्स आपण ॲड केले आहेत त्यानुसार आपण त्यांचे कंट्रोल्स आपण यूज करू शकतो. हे बघा, जे काय व्हॉल्यूम कमी जास्त करू शकतो, पॉज करू शकतो, स्टॉप करू शकतो. ओके, तर मित्रांनो आय होप तुम्हाला हे इझी वाटलं असेल खूप की व्हिडिओ कसा यूज करायचा आहे, कंट्रोल्स कसे यूज झाले आहेत. ओके मित्रांनो, तर मित्रांनो आपले युनिकॉर्न प्रो टिप्स बघूयात की काय आहेत. तर पहिला पॉईंट आहे तो म्हणजे व्हिडिओ इज यूज टू डिस्प्ले व्हिडिओ इन HTML ऑन HTML वेब पेज. ओके, तर मित्रांनो आपण व्हिडिओ टॅगचा यूज करून आपल्या वेब पेजमध्ये आपण व्हिडिओ दाखवलेला आहे, डिस्प्ले केलेला आहे. ओके, आणि सेकंड पॉईंट आहे तो म्हणजे कंट्रोल्स अट्रिब्यूट ॲट द व्हिडिओ कंट्रोल्स लाईक स्टॉप, पॉज, व्हॉल्यूम. तर मित्रांनो ते पण आपण आता टेस्ट करून बघितलं की पॉज होतो व्हिडिओ, चालू पण होतोय, त्याचे व्हॉल्यूम आपण कमी जास्त करू शकतो. तो का करू शकतो, कारण की आपण आपल्या व्हिडिओमध्ये कंट्रोल हा ॲट्रिब्यूट ॲड केलेला आहे. तो कंट्रोल ॲट्रिब्यूट ऑटोमॅटिकली सगळे हँडल करतो. ओके मित्रांनो, आय होप तुमच्या पण वेबपेजमध्ये आता व्हिडिओ डिस्प्ले होत असेल मित्रांनो. ग्रेट, कॉंग्रॅच्युलेशन्स.
तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूयात, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.